एक भाकरीमध्ये थोडी सुकट खाल्ली तर एक सलाईनचा आपल्याला ताकद येते. ताकद येते. कारले आहेत, बागरे आहेत, भोय हाय, डांगोले आहेत. मी फुकट जाणारच नाही. कडकडीत एकदम कडकडीत पाणी. त्याचं नाव एकदम टिप्स भेटले. डिलिव्हरी झालेल्या बाईसाठी 8 दिवसाच्या नंतर हा असा गावठी कोंबडीचा काढा करून तिला प्यायला द्यायचा. आणि मम्मी नवीन नाव डॉक्टर आलेत आपल्याकडे. हे नवीन आयुर्वेदिक डॉक्टर. हे काय घेतलंय? टाकली आणि यांचं नाव घे. नाव घ्यायचं मग भाकरी खाल्ली. खाली. काय तुम्हाला नाव घ्यायला ते तुम्हाला नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. कुठे चाललोय आपण? मच्छी. मच्छी बघा. कोणती आणली मच्छी तुम्ही? अग्रवशी. कारले आहेत, बागरे आहेत, भोय हाय, डांगोले आहेत. ती काय सुकट आणली? सुकाट आहे देवणी. मस्त आहे बघ. बघू दे मला. मी फुकट जाणारच नाही. तू जाशील मी नाही जाणार. तू जाशील मी नाही जाणार. इकडे कोण घेईल तुला? फुकट गेली. मोठी नाही ना. ती गुंडा जिमा भरला येते. डांगोले कशा घे. 50-2 मोठे मारा तुझा. मोठे आहेत हो. काय नाही हुसा ना अजिबात नाही. कशी देतो तू? भरते दमट आहे हो. पण काय दमट आहे? आजपासून दमट झाली. थंडीपासून कशी देतो? बदल करू ना लागली ते देण टाकली. हे करली हाय, गोय हाय, बागरे आहे. बागरे कडकडीत एकदम कडकडीत पाणी. एवढं पाणी पण कडकडीत नको. हाडरा पेरा म्हणजे अंग सगळं असं दुखत असतं ना. रात्रभर तो हे झालेला असतं ना. ह्याने अंग सगळं फ्रेश होते. आणि हा पाणी आपला चुलीवरचं पाणी ना. इकडे माप करताय तुम्ही? ते माप नाही आणत ना? कोण? ते माप घेऊन नाही. त्यांच्याकडे तागडी नसतं. आपल्याला मग वजन करून देतो. काय सुकट जवला हा हा. तुम्हाला अर्धा किलो. आंघोळ केल्याने अंग सगळं साफ होतं. हाडपेरा सगळे शिकून जातात. काय प्रॉब्लेम नाही. अंग मस्त दुखतच बंद होते अजिबात निकाली. आता मी सकाळी 5 वाजता आंघोळ केली. सकाळी 5 वाजता आंघोळ केली. 5 वाजता आंघोळ केली. टाक त्याच्यात बस. थोडी जास्त ते बाहेर सुकटवाला आलाय ना, त्याच्याकडे माप नाही म्हणून ते आणून घरात वजन करून घेतात आहे. तेच. त्याच्यात थोडीशी आणते. एक मोठी टाकायला सांगा त्यांना. हा एक मूठ टाकायचं. 1 मूठ टाकायला लागते. हा. 1 किलो अर्धा किलो 2 केले. ही पाव किलोला एवढी कमी आहे. मग ती दे त्यातला देव. ह्याच्यातला टाकू. मी हो ते टाकू काय? वजन केली ना तर त्याच्यात 50 ग्राम कमी. बस मी दाखवून बस. हा आता झाली. अर्धा किलो 2 नेलेस का? हा 2 केली. 2 पिशे नेले ना. तुला माहिती ना. बरोबर मी ठेवली आणि मी पाव किलो त्याची नाही खाय. कोळणीचा फोटो काढला. या कोळणीचा माझा नाही काढला. ही मच्छी वेगळी ही वेगळी. ती काला जाल. ही तुम्ही जाईल. आज मच्छी विकायला आलेत कोण आहे? तू का तुम्ही? त्याच्याविषयी मोठी आहे. मोठी ते आले विकायला. मी नाही आले. त्याचं नाव काय? निदेश. काय नाव? निदेश. निदेश. हे कसलं झाड आहे आपलं? तुळशीचा झाड. तुला पाणी पाहिजे ना उकळून प्यायला. तुळशीचा काढासारखं बनवताय का? तुळशीचं पाणी दाखव तुळशीची पानं. तुळशीची पाणी हे पाण्यात टाकून गरम करणार का? पाणी गरम करायचं आणि उकळून प्यायचं. आपल्या शरीराला आपण तुळशीचं औषध पितो ना. चांगलं असतं ना. तुम्ही कसलं पाणी देताय मला? प्यायला तुला आता गरम पाणी पाहिजे ना. म्हणून तुळशीचा पाला टाकून तो काढा करून तुला पाणी दिला. गरम पाणी. तुळशीचे पानं ह्याच्यात टाकली आहेत का? हा तुळशीचं पाणी टाकले. टोपात टाकले. टोपट टाकले. गरम बॉईल केलं, गरम केलं आणि गाळून दिलंय ना हे?
म्हणजे हा तुळशीचं पाणी आहे ना मग? तुळशीचे पाणी ते घसा वगैरे कुठे बसला असला ते शरीराला पण तुळशीचा पाला चांगला. असं तुम्ही पिता? हो हा तुम्हाला पाणी प्यायला? तू पी. ही तुझी चाय का मम्मी? हो. चाय का तुळशीचं पाणी? पाणी आहे ना ते, हा पाणी आहे तुळशीचं. पहिला हे याच्या नंतर घेतलं तरी चालेल. सकाळी सकाळी उठलेलं घेतलेलं चांगलं असतं ते पाणी. आता पण कोंबडीने सोडले? सोडल्या कोंबड्या गेल्या. ती दोघी जणी झाल्या, एक राहिले पलीकडे, तिचे 2च पिलेत. कालची उठली ना ती नेली. एकदम गरम गरम पाणी आहे ना? उकळत आलाय. थोडासा चालू ना. कुठे चालली काय समजूच माहिती. तुमच्या पाठवून आले? पाठी बघच्या काही खावायला पाहिजे हो त्याला. आता चाय चहा पिऊन पित नाही, पण आता पिते, जरा इथे थंडी आहे ना म्हणून पिते. आता चाय पिऊन कुठे कपडे धुवायला? कपडे धुवायला नाही, नंतर कपडे धुवायला. आधी भाकऱ्या करते. नाश्ता आपल्याला ना? हा. हे तर म्हणजे आपल्या कसं असं आल्यावर थकायला होतो ना, मग आपलं घरातलं काम आटपून गेलो की बरं. शाळेतून आली? नाही शाळेत चालली ती आता. आता जाते शाळेत. शाळेत चालली ती आता. मी मटण घेऊन आलो आपल्याला. ना मटण बोकडाचा. बोकडाचा? हा. हे कशासाठी होईल? आपल्याला आता खावाला. हा. दुपारचं आपल्याला खाण्यासाठी दुपारला. दुपारची रेसिपी. हा आणि आता भाकरी आणि जाऊला बनवायचा हे झाला. आता हे तुम्ही कशासाठी बनवताय? डिलिव्हरी बायका होतात ना, त्याच्यानंतर जो काढा लागतो त्याला 4 ते 8 दिवसाच्या नंतर तो काढा हे अशा लहान म्हणजे अर्धा किलोच्या आतमध्ये तो गावठी कोंबडी तलन ती कापून त्यांना काढा द्यायचं असतं. ही आपली गावठी कोंबडी आहे का? गावठी कोंबडी. हे गरम पाणी आपलं पीस काढण्यासाठी ना? पिसा काढण्यासाठी. आणि त्याचे आपला बॉयलरचा आपण स्किन काढू शकतो, पण याचं गावठीचं ह्याच्यावर सगळं हे आहे सगळं त्याच्यावर. ह्याचा आपला काढा बनवायचा आहे. काढा बनवायचा आपल्याला. तिकडे आपली भाकरीची तयारी. भाकरी तयारी. हा आता उकळून घेते आपल्याला भाकरीसाठी. तांदळाचं पीठ आणि पाणी ना? तांदळाचं पीठ आणि पिठात पाण्यात मीठ. तांदळाचं पीठ आणि पाण्यात मीठ हे तर नाव झालं. म्हणजे आपली भाकरीला रुच येतं ना, त्याच्यासाठी मीठ. भाकरीला रूच येते, रूच. मी पटकन बोलून गेलो ना काही. तांदळाचं पीठ आणि त्यात मीठ. तांदळाचं पीठ पाणी उकळत ठेवलंय ना, तांदळाचं पीठ आणि त्याच्यात मीठ. हो. आणि तिकडे बाहेर आता काढा बनवायचं काम चालू आहे. काढा बनवायचं काम चालू आहे. तर मी आता पटकन आपल्याला जवळ घेते आणि ते काढा इथे नाही बनवणार आहे. हा ते सांगतील ना. म्हणजे ते कसं गरम गरम द्यायला लागतो ना, ते अलिबागला घेऊन जाणार आहे आणि तिथे ते माणसं काढा बनवणार. पण काढा कसा बनवायचा आहे ना, ते सांगतील. प्रकार आता सांगतील. हा आता जवळा घेतला ना आपण. आता बनवणार भाकरी आता बरोबर. भाकरी बरोबर जवळा कांदा टाकून, कांदा लसूण टाकून हा जवळा बनवणार. तुझ्या आहे ना जेवायला घातला. हा ती बारीक बिस्कटाचं जे राहतं ना जवळ्यातलं. जवळा चाललाय आता. आता जवळ धुवून घेतला, जवळा कच्चा धुवून घेतलाय. आता साफ केला आणि पाण्याने धुवून घेतला. हा. सुरीन नाही कापत ना? सुरीने मला नाही जम, भात कापतो ना माझा. असं ह्याचा ना ही काती लागतं, हा कोयता नाही. कातीने कट करायचं. हे तर पीस आहेत ना, हे तर नेमके पीस असे कट करायचे. 1 2 3 4. बारीक आहे का? हा ह्या मिडियम साईजचे काच हे असं. आणि बाकी पाय असतात ते कडक असतात ते टाकून द्यायचे. आणि काढायसाठी हे मिडियम साईजचे तुकडे असे कट करायचे. कांदा, तेल आणि मग जवळ आणि मसाला ना आपले. लसूण पण घेतली आहे. कांदा तेल लसूणचे आपण सालं नाही काढायचं. नाही. लसूण तसंच घालायचं. लसणावर पीस असते ना आपली साडी. कांदा, तेल, लसूण अजून बारीक करते का ते? उरेल ते मोठं मोठं घेतलं आपण. आता ह्याचे पीस नेमके मिडियम साईजचे करून टाकायचे असे. हे काढायसाठी खास बाईला हे चांगला 8 दिवसाच्या नंतर कधी पण काढा. डिलिव्हरी झाल्याच्या 8 दिवसानंतर हा काढा द्यायचा का? 8 दिवसाच्या नंतर. आता आपला टोमॅटो.
हळद टाकली आता. जवळा आपला सुकड, आमच्याकडे सुकड बोलतात. त्याला जवला पण बोलतात. जवळा बोलतात, सुकड बोलतात, झिंगा बोलतात. थोडा बारीक असतो त्याला. हे मीठ ना? हा मीठ टाकलं. मीठ, हळद, मसाला आणि जवळा. हा लसूण, तांबाट आणि कांदा परतवला. असं आता त्याचं आता याच्यामध्ये मसाला कमी, मसाला नाही टाकायचा. याच्यामध्ये मसाला कमी, हळद, मीठ पण थोडंसं कमी टाकत असते. थोडंसं आले लागलं पाहिजे म्हणजे बळून जाईल. आणि तो मग त्याचा फक्त रस्सा काढायचा आणि तो रस्सा प्यायला द्यायचा. आणि हे बाकी काय खायचं नाही? बाकी खायचं पण ते नंतर. पहिलं काढा बोलायचे ना त्याच्यात हा असा पहिला सकाळी द्यायचा काय कधी द्यायचा ते पहिलं सांगा. ते संध्याकाळी द्यायचं. सकाळी कसं उठलेलं असतं मग लवकर खायला गेलं. सकाळी पण चालतं तेवढं लवकर बनवायला ते पण 8व्या दिवसाच्या नंतर. 8 दिवसाच्या नंतर. डिलिव्हरी होऊन 8 दिवस झाल्याच्या नंतर हा काढा द्यायचा. महिन्यानी 15 दिवसांनी महिन्यांनी लगेच नसतं द्यायचं. आता याचा काढा आपण कसं बनवणार? काय काय टाकायचं त्याच्यात तुम्ही म्हणा? त्याच्यामध्ये काय टाकायचं? हा मटण केला नाही याचा गावठी कोंबडीचा. तो फक्त काय करणार, थोडासा तीळ टाकणार फोडणीला, नॉर्मली तीळ टाकणार आणि लसूण टाकणार आणि त्याच्यावर हा हळदीवर काळा बनवलाय. म्हणजे तांब्यावर पाणी टाकलं ना, 2 तांबे, तर त्याच्या वाटीभरच पाणी झाला पाहिजे. म्हणजे एवढा रस्सा एवढा आटवायचा आपल्याला, अर्धा आटवायचा आपल्याला. म्हणजे तो वाटीभर रस्सा काढायचा. म्हणजे चिकन पुरा शिजतो त्याच्यामध्ये. आणि तो तिला द्यायचा प्यायला पाहिजे. तो गाळून पाणी काढून द्यायचा काढा. आणि जसं आपण सूप पितो ना गरम गरम, तसा सूप. आता आम्ही तुम्हाला हे दाखवलं असं, पण हे कसं तिकडे त्यांना फ्रेश प्यायला लागतं ना. आणि ते तिकडे बनवायला नाही. हा तिकडे. नाहीतर मी तुम्हाला ते बनवून दाखवलं तर पिऊन पण दाखवलं. आणि तुम्हाला पण द्यायला लागतं प्यायला. म्हणजे आपण हे असा काढा जनरल साधी माणसं सुद्धा पिऊ शकतो ना. साधं माणसाने पिलं तर चांगलं असतं. आणखी कधी घेऊ शकतो आपण, कधी खाऊ शकतो, पिऊ शकतो. सर्व टाकलं ना तुम्ही मीठवाला, ते सर्व मिक्स केलं. कोथिंबीर टाकली का झाला. म्हणजे कोथिंबीर वहीच नाही लागे ना. आणि परत बोलतील काय शिजवलेला मग चिकन काय करायचा, आपण बनवायचा. मग तो आपलं वाटण खोबरा ते फोडणीवर टाकायचा. सगळं टाकतो ते म्हणजे ते चिकन आपण बनवतो तसं बनवायचं, खायचं. मग मटण करतो तसा. म्हणजे दोघांसाठी झालं ना, ते पाणी ते पण प्याली आणि आपण चिकन पण खाल्लं. मग बॉयलर नाही होती. आणि बॉयलर घेऊ नका या कामासाठी. म्हणजे तुम्हाला आहे ना, म्हणजे एकदम टिप्स भेटले डिलिव्हरी झालेल्या बाईसाठी. 8 दिवसाच्या नंतर हा असा गावठी कोंबडीचा काढा करून तिला प्यायला द्यायचा. त्याच्यामध्ये खाली हळद आणि थोडासा नावाला मीठ ना, तर मीठ नाही टाकलं तरी चालेल. जितकं आपण आळणी जेवढं आळणी खाणार तेवढं चांगलं असतं. आपली कोथमीर टाकली की झाली ना आता ही. आणि आपली भाकरीची तयारी. आणि हे जो तुम्ही काढा म्हणालात ते महिन्यातून किती एकदाच प्यायला द्यायचं का त्यांना डिलिव्हरी झाल्यावर ना? ते किती पण पिला तरी चालतं, त्याला फरक काय नाही. त्याला काय फरक नाही पडत. आपण जेवतो ना तेव्हा ते 8 दिवसांनी 15 दिवसांनी असं ते द्यायचं. म्हणजे सुरुवातीच्या महिना 2 वेळा दिला तरी चालतंय ना? 8 दिवसाच्या नंतर पण महिना झाला ना त्या दिला तरी चालतं. म्हणजे 5वी बिची काही लोक कशी 5वी असली काही देत नाही ना, टी बोलतात ना, ती 5वी झाल्याशिवाय देत नाही. काही लोकांच्यातला चालत नाही ना, मग त्या लोकांना जमतं 1 महिने. झाली आपली जाऊला. इकडेच बसूया ना, इकडेच बसा. इकडे बसायला मस्त. बसायला काय काहीतरी. पुन्हा इकडे भाकरी दाखवायची आधी. भाकरी दाखव. ही आपली कसली भाकरी? तांदळाची भाकरी, हातावर थापलेली पाण्यावरची भाकरी. म्हणजे पाणी लावून थापायची. एवढं मोठं नाव. हातावरची पाण्यावर थापलेली भाकरी, मातीवर चुलीवर बनवलेली भाकरी. अजून मोठं नाव झालं. म्हणजे ही चूल मातीवर बनवलेली आहे ना, मातीवर भाजून बनवली, त्याच्यावर आपण तवा ठेवून त्याचं बनवलं. सुकट बरोबर खाणारी भाकरी. एकदम टेस्टी. अजून मोठं नाव झालं. एक भाकरीमध्ये एक सुकट खाल्ली, एक भाकरीमध्ये थोडी सुकट खाल्ली, एक सलाईनचा आपल्याला ताकद येते. मग भाकरीला काय, मग भाकरीला ताकद आहे. बिस्किट खाऊन काय करशील तुम्ही? होय, सलाईन लावायची गरज नाही. मग हातावरची भाकरी. मग तेच पहिलं मी तेच बोलली. आणि चुलीवर हातावरची भाकरी पाण्यावर थापली ना, चुलीवर टाकली. अरे वा, तुम्ही आता नाव नाहीत घेता, तुम्हाला एका चांगलं नाव घेत आहे. टाकली आणि यांचं नाव घ्यायचं, मग भाकरी खाल्ली. काय तुम्हाला नाव घ्यायला?
ते तुम्हाला काय सांगता नाहीत. बघा ना, आणि समोर समोर लोक आहे. आणि ती पण अशी निसती भाकरी नाही, सुकटीची भाकरी झाली. सुट्टीच्या भाकरीवर खाल्ली. भाकरी आणि जवळा. तुम्ही पण या खायला. लय जवळ्याची भाजी लय मस्त झाली आहे. असंच गावाला असंच करतात, एका बाजूला बनवतात एका बाजूला खातात. गरम गरम. मी लोणचा घेतलाय लिंबूचा. पाणी घ्या गिलास गिलास मध्ये पाणी घेते लगेच समजेल आपल्याला. हा हे काय ओरिजिनल मध्ये. हा येस येस ओके. नको काय नको पाणी आणू, ओरिजिनल मध्ये आहे. बोला कसं आहे ते? 300 रुपये किलो वजन करू. किलो असं बॉटलवर नाही वजन कमी काय 50 रुपये कमी द्या. जसं काढलं तसं काढतो. बरोबर आहे. चांगलं आहे. हा लय भारी. आणि तुम्ही जरा आम्हाला सांगा काय सांगितलं त्याच्यात. पैसे सांगा तर तिला काय मामा काय म्हणजे चेकिंग करतो का आपण मध चांगलं आहे की नाही. सांग तुझ्या मधाबद्दल. ओरिजिनल पेटणार नाही, डुप्लिकेट असलं पेटणार नाही. ओरिजिनल पेटणार नाही. ओरिजिनल मध असलं ना पेटणार नाही. डुप्लिकेट काही सागराचं पाणी असलं ना डायरेक्ट पेटणार. डुप्लिकेट असेल तर पेटेल. डुप्लिकेट म्हणजे मध चालेल. मध समजा मध नोट तर ओरिजिनल आहे आपली. गुलाचं बनवतात ना. हा हे तुम्ही मध टाकलं त्याच्यावरती तुमचं. बघ पेटली का नाही? नाही रे पिठ धरले असते ना किंवा डायरेक्ट पेट घेतलं असतं डुप्लिकेट असलं. अच्छा मध मध डुप्लिकेट नाही असली आहे. हा डुप्लिकेट आणि असलं ना मध पेट डुप्लिकेट असला असता ना तर Direct नोट पेट वाजली घेतला, असती. पेटली असते ती. हा पेटली कवाय असती. असं घ्यायचं नाही तर घ्यायचं नाही. बरोबर. अच्छा. हे मध कशा कशावर येतो माहितीये उपयोगी? उपयोग म्हणजे आपला डोळ्याला काही थोडा लागला, डोळ्यात टाका. हात काही ना हातलाय ना हाताला लावायचं असं असतं. हाताला काय लागलं तरी मध लावायचा. नाही नाही आपला इस्त्री काही हात भाजला ना त्याला पाणी येणार थोडं. काही कचरा मिसरा काही गेला ना डोळ्यात थेंब टाकायचं. मधाचा थेंब टाकायचा डोळ्यामध्ये. व्यायाम. डोळ्यात कचरा गेला असेल. आपण नाही टाकतो, आपण नाही बनवलेले ते ड्रॉप मधाचेच बनवलेले ना. नेत्रप्रभा काय आहे? प्युअर मध्येच असते. असं असतं. मध आणि कापूरचं मिश्रण. गावडे तुम्ही फेमसच होशी बोलते. लोक तुम्हाला गावडे झालेत फेमस. गावडे फेमस झाले. असा खोबरा काय सकाळीच गेले. हे आम्ही काय केलं माहिती का इकडे, ते म्हणाले मध ओरिजिनल असेल तर तुमची नोट पेटणार नाही. ते मी बोलून घ्या करा. आणि पाण्यात बसतं ना खाली नाही भेटली ना ओरिजिनल. मी असे तांदळ समज जी तांदळ सुटली ना त्याला. पाणी असलं ना ह्याचा गुलाचं पाणी तर तो वरती तरंगत नाही. मुंबईला गुलाचं पाणी आणतात. तरंगत वरती. म्हणून ते आम्ही इकडे घेतलं तिथे. खाली गुल बसतो. नाही ओरिजिनल. पाणी असं जोरात फेकलात ना तरी ती मध खाली चिकटून जाईल पाण्याला. झाला तुम्ही पण झाला फेमस आता. झाला फेमस. मधाची टेस्ट चालली आहे. ओरिजिनल आहे काय कसला आहे? डुप्लिकेट. डुप्लिकेट आहे. ओरिजिनल असेल तर काय होईल. खाली बसेल. ओरिजिनल डायरेक्ट जातो खाली बसतो, विरघळत नाही. आता पाणी फेकून दिलं तरी चिकटून जातं. ओरिजिनल ती खाली बसेल आणि डुप्लिकेट असेल ती पाण्याच्या वरती राहिली असती. पण आता पाणी फेकून दे, पाणी फेकून दे. आता पाणी इकडे पाणी राहील वरतीच तिथे. आहे. मध खालीच गेलाय म्हणजे ओरिजिनल. ओरिजिनल आहे. आणि मेन म्हणजे त्यांनी पहिले दाखवले नोटीच्या खाली पेटून दाखवलं. पाणी होतं ती तिथेच राहील मध. आणि तो खाली राहिला म्हणजे ओरिजिनल. original आहे. हे आपण 2 टेस्टिंग केल्या मधच्या. मध घेताना आपण मध घेतो ना तर पहिले हे टेस्ट करून बघायचे. असे 2 टेस्ट परत मध करायचे आपण. घ्यायचा. हे बघा पाण्याला अजिबात लागली नाही. लागलं नाही. हा हळद आणि मध. हळद आणि खोकल्याला हळद आणि मध खाली की खोकला जातो ना. मम्मी नवीन नाव डॉक्टर आलेत आपल्याकडे. हे नवीन आयुर्वेदिक डॉक्टर. हे काय घेतलंय? हळद आणि मध हळद आणि मध. हे कशासाठी? खोकल्यासाठी. खोकल्यासाठी. ते चाटण चाटण चाटण. जसं आता हळदीमध्ये मध घेतला हम्म. हातावर म्हणून किंवा वाटीत म्हणा किंवा कसं पण ते चाटण म्हणून आपण खाल्लं हा. त्याने पण खोकला लगेच जातो. या इकडे. आणि खात राहिला तर चांगलंच असतं. हम्म. नाही खोकला आला तरी खावा, आला तरी पण खावा. हा. आणि हळद टाकून पण हळद नाही, थोडीशी हळद हं. थोडीशी हळद घ्यायची, हातावर मध घ्यायचं आणि थोडीशी त्याच्यावर हळद. आपण घेऊया आता सर्वांनी. ती पण अशीच ओरिजिनलच पाहिजे. ते डुप्लिकेटचा काय फायदा होणार नाही. हा डुप्लिकेट. नाही तर मग मध खाते माझा खोकला नाही गेला असं नको व्हायला. आणि दुसरी गोष्ट, तो गावठी कोंबडीचा अंडा
त्याच्यात मध 1 चमचा, 1 अंडा 1 चमचा मध आणि थोडीशी हळद मिश्र करायचं आणि ते खायचं. त्याच्यातून आणखी गुणसत्व मिळतात. कच्चा अंडा कच्चा ते कशासाठी उपयोगी म्हणजे खोकला, दम, शरीरासाठी उपयोगी. पूर्ण हेल्दी. करूया आपण. हा आपल्याकडे अंडी आता. ते पण पौष्टिक आहे ना ते पण. ते तुमच्यासारख्याने खायला पाहिजे. नाही आता मी खातो मग. अंडी, मध आणि हळद. नाही, तो तुमचा असू दे चालू. मी दुसरा एक कोंबडा अंडा घालते ना, तुम्हाला ते उखाणं सांगणार आहे. दुकाना सांगणार आहे कोंबड्या अंड्याचं. बाहेरच्या वेळी तुम्ही फक्त त्याचं उत्तर द्यायचं मला. चालेल. म्हणजे कोरडा सांगणार तुम्ही, आम्ही उत्तर देणार. हा, तुम्ही उत्तर आम्हाला आला तर आम्ही सांगू. सांगू ना, प्रयत्न करू आपण. ना. मी आहेच. विचारा मग. तुम्ही सांगणारच ना. विचारा. हा चला, कोडा विचारा बघूया. आपल्या कमेंट मध्ये आन्सर सांगायचा. आता याचा आन्सर तुम्ही कमेंट उत्तर द्या आम्हाला याचा. आणि दुसऱ्या त्याचा उत्तर तुम्हाला दुसऱ्या उद्याच्या रेसिपी मध्ये भेटेल. तो सांगू कालचा ना. हा एक विहीर होती. त्या विहिरीत पाणी पत्र भरपूर होतं. आपण विहिरीमध्ये मध्येच एक फली टाकलेली होती. एक 6 इंचाची अशी लांबची फली टाकली होती आणि त्या फलीवर बाहेरून कोंबडा आला. तो कोंबडा त्या फलीवर बसला. हा, तो फलीवर बसल्यावर त्या कोंबड्याने अंडा घातला. तो खाली पडला काय फलीवरच राहिला. अंडात घातला की काय भरतात टाकला. खाली पडला का वरती राहिला हा प्रश्न आहे ना. हा प्रश्न म्हणजे कसा आहे, खाली पडला काय तो फलीवरच राहिला. हा असं आहे काय. हा मग खाली पडला काय त्याचे फळीवर उत्तर राहिला. बघा. हा, हे आता उत्तर पाहिजे. उत्तर पाहिजे असं. आणि ह्याचं उत्तर आहे ना उद्याच्या रेसिपी मध्ये. कमेंट मध्ये द्या. उत्तर तुम्ही नसला कमेंट मध्ये सांगा आणि उद्याच्या रेसिपी मध्ये तुम्हाला उत्तर भेटेल. आणि उत्तर तुम्हाला नाही सुटला तुला उत्तर लगेच पाठवून द्या. चालेल उद्याच्या रेसिपी मध्ये.